नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोहिणी मेंगडे, कृषी विज्ञान केंद्र अभ्यास केंद्र, तुळजाभवानी कॉलेज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, उस्मानाबाद यांच्या संपर्क सत्र 2 मध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपर्क सत्र 2 मध्ये घटक 2 पाहत आहोत. शेतकरी उत्पादक कंपनी, वैशिष्ट्ये आणि संस्थात्मक रचना. यामध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केल्यानंतर प्रामुख्याने मिळणारे फायदे. शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केल्यानंतर शेतकऱ्यांना काय फायदे असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, शेतकरी स्वतःच उत्पादनावर प्रक्रिया करू शकतील. नाबार्डच्या विशेष योजनेच्या व्यतिरिक्त देखील अन्न प्रक्रिया मंत्रालयाच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ मिळू शकतो. शहरातील नागरिकांना सरळ शेतकऱ्याकडूनच माल मिळेल. कंपनी स्वतः देखील माल थेट ग्राहकास विकू शकते. आपण जी तक्रार कायम करत आलेलो आहोत की शेतकरी त्यांच्या मालाचा भाव स्वतः ठरवू शकत नाहीत, ती तक्रार कायमस्वरूपी बंद होईल. गावातच रोजगार निर्माण होईल. नैसर्गिक आपत्तीपासून येणारे संकट कमी होईल, कारण जरी सभासद सदस्यांकडे काही पिकले नाही तरी बाहेरून आणून त्यावर प्रक्रिया करून उद्योग आणि रोजगार सुरू राहील. शेतीतील अनिश्चितता बऱ्याच अंशी कमी होण्यास मदत होईल. शेतीला उद्योगाचा दर्जा याद्वारे मिळालेलाच आहे. गरज आहे ती केवळ त्याचा फायदा करून घेण्याची. सर्वात आधी हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की शेतकरी जे पिकवतो ते उत्पादन आपण खाल्ल्याशिवाय जग जगू शकत नाही. त्यामुळे जगाची चावी आपल्या हातात आहे ही जाण शेतकऱ्यास असणे गरजेचे आहे. सरळ उत्पादकाचा गिरायकांशी बोलणार असल्याने त्यावेळेस हे असे सत्य मनात ठेवून सर्व मार्केटिंग जाहिराती व डिझाईन्स करता येतील. धन्यवाद.